ज्ञानेश्वरी भवनुवाद अध्याय 4 ओवी 1. आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे गीता निधान देखिले. आता स्वप्नाची हे तुकले साचा सरिसे. आज कानाचं भाग्य उजाडलं. जो यांनी गीतेचा ठेवा पाहिला. कानाला पाहता येत नाही हे सत्य आहे, परंतु स्वप्न सत्यात उतरल्यासारखं आहे. चिंतन. पाहले म्हणजे उजाडले असा सर्वसामान्य अर्थ आहे. उजाडणं म्हणजे प्रकाशित होणं. श्रवणेंद्रिया पाहले म्हणजे कान तेजस्वी झाले. त्यांनी गीतेचा ठेवा पाहिला. अर्थमतीत प्रकाशित होतात, त्याप्रमाणे गीता तत्व प्रकाशित झालं. याला कारण गुरुकृपा असते. तैसीच गुरुकृपा उखा उजळली, ज्ञानाची ओत पडली. गुरुकृपेची पहाट झाली, ज्ञानाचं कोवळं ऊन पडलं. यात गीता तत्व हृदयात प्रकाशित झालं. श्री गुरुकृपा प्रकाशात कानाला गीता तत्व दिसणं म्हणजे साक्षात्कार होणं. पूर्ण पृथ्वी सोन्याची करता येईल, 7 समुद्र अमृताने भरता येतील, परंतु गीतार्थाचं वर्म कळणार नाही असं माऊली स्वतः 18व्या अध्यायात सांगतात. असा गीतार्थाचा ठेवा आज भाग्यानं कानाला पाहता आला. स्वप्न सत्यात उतरल्यासारखं वाटलं. मनुष्य हा श्रवणानंच ज्ञानी होतो. सुप्रसिद्ध औपनिषदीय शांती मंत्र आहे. भद्रम कर्णेभिः शृणुयाम. आम्ही कानानी मंगल ऐकवत, किंबहुना ऐकावं. भद्रम म्हणजे मंगल, अर्थात परब्रह्म. कानात ब्रह्मध्वनी पडावेत. तो ध्वनी अंतःकरणात साक्षात्काराला कारणीभूत होतो. माऊली म्हणतात, तैसा कानाच्या महाद्वारी गीता गजर जेथ करी, तेथ सृष्टीची आदिवरी जयाची पाप. म्हणून आज श्रवणेंद्रियाचं भाग्य उजाडलं. गीतार्थ ऐकायला मिळणं हे कानाचं भाग्यच आहे. विषयाविषयीचं कथन ऐकणं, मिथक पाहणं, असत्य ऐकणं, निंदा श्रवण करणं. चुकीची माणसं कानातून चुकीचं पेरत असतात. उत्थान आणि पतन हे दोन्ही श्रवणातूनच होतात. आधींची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्तराज किरीटी परिसत असे. अगोदरच विवेकाचा विषय आहे. प्रतिपादन करणारे जगातील ज्येष्ठ श्रीकृष्ण आहेत, आणि अर्जुन जो भक्तराज आहे तो श्रवण करत आहे. जैसा पंचमालाप सुगंध, की परिमळ आणि सुस्वाद, भला जाहला विनोद कथेचा ये. कोकिळेचा पंचम स्वराचा सुगंधित आलाप, सुवासित मिष्टान्न अर्थात स्वर, सुगंध, सुस्वाद यांचं एकत्रीकरण व्हावं, त्याप्रमाणे हा कथेचा प्रसंग आहे. कैसी आगळी दैवाची, जे गंगा जोडिली अमृताची, हो काजे तपे श्रोतयांची फळा आली. काय श्रोत्यांचं भाग्य थोर आहे. त्यांनी जे जप आणि तप केले आहेत ते आज फलद्रूप झाले. ज्ञानरूपी अमृताची गंगाच त्यांना लाभली. आता इंद्रिय जात आघवे, तीही श्रवणाचे घर रिगावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. आता जो इंद्रिय समुदाय आहे त्यांनी विषय सोडून श्रवणाच्या घरी प्रवेश करायचा. मग तिथं जो गीता या नावाने प्रसिद्ध असलेल्या संवाद सुखाचा उपभोग घ्यायचा, किंबहुना संवाद सुख भोगावं. हा अतिसो अति प्रसंगे, सांडूनी कथाची ते सांगे, जे कृष्णार्जुन दोघे बोलत होते. तुझे हे अप्रासंगिक बोलणं बंद करून श्रीकृष्ण अर्जुन हे दोघे काय बोलत आहेत ते सांग. ते वेळी संजय राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जे अति प्रीती श्रीनारायणे बोलिजत असे. माऊली म्हणतात, त्यावेळी संजय धृतराष्ट्राला म्हणाला, आज अर्जुन हा दैवगुणाला अधिष्ठान झाला, कारण श्रीनारायण अर्जुनाशी अतिप्रेमाने बोलत आहेत. चिंतन. श्रीनारायण अतिप्रेमाने बोलत आहेत. माऊली श्रीकृष्ण बोलतोय असं नाही. सृष्टीचा पालनहार अतिप्रेमाने बोलतोय. अर्जुन हा केवळ भाग्यवान आहे असं नाही, तर तो भाग्याचा आधार आहे. व्यावहारिक गोड बोलणारे खूप आहेत, थोडेफार प्रेमाने बोलणारे आहेत. हृदयातून बोलणारे दिसत नाहीत, तर भेटतील केव्हा? भेटले तर बोलतील का? बोलले तर विवेकाविषयी बोलतील, शंकाच आहे. मदत करणं आणि रहस्य सांगणं यात फरक आहे. इथं तर अर्जुन विश्वरूप पाहणार आहे, म्हणून अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, भाग्यानं अर्जुनाचा आश्रय करावा हेच आश्चर्य आहे, असं संजय राजा धृतराष्ट्राला सांगत आहे.
जे न सांगेची पितया वसुदेवासी, जे न सांगेची माते देवकीसी, जे न सांगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेसी बोलत. जे रहस्य पिता वसुदेवाला, माता देवकीला, बंधू बळीभद्राला सांगितलं नाही ते अर्जुनाला सांगत आहेत. देवी लक्ष्मी एवढी जवळीक, तेही न देखे या प्रेमाचे सुख. आजी श्रीकृष्ण प्रेमाचे बीक, या तेची अथी. इथं श्री नारायण बोलत असल्यामुळे देवी लक्ष्मी एवढी जवळ आहे, परंतु तिनं हे प्रेम सुख पाहिलेलं नाही, अर्थात अनुभवाला कधी येणार. आज अर्जुनालाच श्रीकृष्ण प्रेमाचं बळ मिळालं आहे. चिंतन. प्रेमाचं बळ माणसाला सामर्थ्यवान बनवतं. प्रेमाचा आधार फार मोठा असतो. प्रेमाने सांगितलेल्या शब्दात ताकद असते. धनात आणि सत्तेत जे बळ असतं त्यापेक्षा जास्त प्रेमात असतं. व्यावहारिक अनुभव आठवा म्हणजे प्रेमाची ताकद लक्षात येईल. श्रीकृष्णानं जे प्रेमाचं बळ अर्जुनाला दिलं आहे ते अति जवळ असलेल्यांना देखील दिलं नाही. सृष्टीतील प्रथम संत जे सनकादिक आहेत त्यांना देखील नाही. अर्जुन हा विश्वरूप पाहणारा एकमेव भक्तराज आहे. प्रेमाच्या परिपक्व अवस्थेला भक्ती असं म्हणतात. तोच श्रीकृष्णाचं प्रेम उपभोगत आहे. सनकादिकांची या आशा, वाढीनल्या कीर बहुवसा, परित्याही येणे माने यशा येतीची ना. देवाच्या प्रेमाविषयी सनकादिकांच्या आशा निश्चित जास्त होत्या, परंतु त्या अर्जुना इतक्या यशापर्यंत आल्या नाहीत. अर्थात प्रेम मिळविण्यात अर्जुना इतका यशस्वी जगात कोणीही नाही. या श्री जगदीश्वराचे प्रेम, हेत दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. या श्रीकृष्णाचं म्हणजे जगदीश्वराचं प्रेम हे अर्जुनाच्या ठिकाणी निरुपम दिसत आहे. अर्जुनानं सर्वोत्कृष्ट पुण्य कसं काय केलं देव जाणे. हो का जयाची या प्रीती, अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडत असे. अर्जुनाच्या प्रेमामुळेच अमूर्तातून हा आकाराला आला. एकवंकी स्थिती म्हणजे एकरूपता, एकनिष्ठपणा, दोन शरीर, एक अवस्था मला आवडते. अर्थात प्रेमात द्वेष नको, एक रूपानं असावेत. ही अवस्था आवडणारी, आल्हाद देणारी असते. आजही प्रेमगीतं याच सिद्धांतावर आधारित आहेत, भले ते स्वतःला आध्यात्मिक मानत नसतील. एरवी हा योगिया नाडळे, वेदार्थासी ना कळे, जेथ ध्यानाचे ही डोळे पावतीना. तो हा निज स्वरूप अनादि निष्कंप, परिकवने माने सकृप जाहला आहे. निरुपम प्रेम करणारा जगदीश्वर एरवी योगी असणाऱ्यांना सापडत नाही. वेदाच्या अर्थांना विषय होत नाही. ध्यानाची दृष्टी जेथपर्यंत जात नाही तो हा आत्मस्वरूप जन्मरहित अचल परमात्मा अर्जुनासाठी किती प्रमाणात कृपाळू झाला आहे ते पहा. हा त्रैलोक्यपटाची घडी, आकाराची पैलथडी, कैसा याची ये आवडी आवरला असे. हा श्रीकृष्ण जरी व्यक्ती म्हणून वाटत असला तरी तो त्रैलोक्यरूपी वस्त्राची घडी आहे. स्थूल सूक्ष्म आकाराचं पैलतीर आहे. अर्जुनाच्या प्रेमात कसा काय मावला ते कळत नाही. अर्थात अर्जुनाच्या आटोक्यात कसा काय राहतो ते कळत नाही. मग देव म्हणे पंडुसुता, हाची योग मी विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुआ दिवसांची. मग तेने विवस्वते रवी, हे योग स्थिती आघवी, निरोपिली बरवी मनुप्रती. मग देव म्हणाला, अर्जुना हाच योग आम्ही सूर्याला सांगितला, परंतु ही गोष्ट फार जुनी आहे. मग विवस्वान सूर्यानं या योगाची संपूर्ण माहिती मनुला चांगल्या प्रकारे सांगितली. मनुने आपण अनुष्ठिली, मग ईश्वा कुवा उपदेशिली, ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हे गा. हा योग म्हणून स्वतः चरणात आणला, अनुष्ठान केलं. मग ईश्वाकू नामक पुत्राला सांगितली. अशी ही पुरातन परंपरा विस्तारली गेली, किंबहुना चालत आली.
मग अनिक ही या योगाते राजश्री जाहले जाणते परी ते थोनी आता सांप्रते नेनिजे कुन्ही. मग आणखी काही राजश्री या निष्काम कर्मयोगाला जाणणारे झाले, परंतु तेव्हापासून आजच्या काळापर्यंत या योगाला कोणीही जाणत नाहीत. याचं कारण पुढं सांगतात. जे प्राणी या कामी भर देहाची वरी आदर म्हणून पडिला विसर आत्मबोधाचा. अव्हाटलिया आस्था बुद्धी विषय सुखची परमावधी जीव तैसा उपाधी आवडे लोका. पहिलं कारण सर्व प्राण्यांचा विषय भोगावर भर आणि दुसरं कारण देहाचा आदर म्हणून एकूण आत्मबोधाचा विसर पडला. विषयपभोगावर आस्था आणि अर्थ कमावण्यासाठी बुद्धी दोन्ही आडमार्गाला गेल्यावर फक्त विषय सुखच सर्वश्रेष्ठ वाटतं. मुक्ततेचा विसर पडल्यामुळे जीवाला उपाधी आवडते. चिंतन. हा योग सूर्याला प्रथम सांगितला, तिथून या योगाची परंपरा प्रारंभ झाली. परंपरा सांगण्यात एक विशिष्ट तथ्य आहे, मी सांगतो म्हणून नाही असं नाही. हा योग सार्वकालीन आहे. केवळ युद्धाला प्रवृत्त करण्यासाठी हा तात्कालिक उपदेश नाही. श्रेष्ठांनी आचरणात आणलेला आहे. ही राजश्रीची परंपरा आहे. हा योग सनातन आहे, त्रिकालाबाधित आहे. निष्काम योग लोप पावण्याची दोन कारणं, भोगाची आवड आणि देहावर प्रेम. या दोन कारणांमुळे मनुष्य आडमार्गाला गेला, काम क्रोधांच्या तावडीत सापडला आणि स्वतःचा नाश स्वतः करून घेतला. आजही याचा अनुभव येत आहे. काही धर्म पंथ उपासना भोगासाठी जगण्याचं मार्गदर्शन करतात. या लोकात आणि परलोकात उत्तम भोग भोगावेत हेच तत्वज्ञान आहे. हे आडमार्गी आहेत एवढंच म्हणता येईल. एरवी तरी खवणे यांच्या गावी पाठावे काय करावी सांगे जात्यंधारवी काय आथी. का बहिर्यांच्या आस्थानी कवन गीता ते मानी की कोल्हे या चांदणी आवडी उपजे. नाहीतरी नग्न लोकांच्या गावात चांगली वस्त्र काय कामाची. जन्मंधाला सूर्याचा काय उपयोग. बहिर्याच्या सभेत गाण्याला कोण मान देणार. चोराला चांदण्याविषयी आवड उत्पन्न होईल का. पै चंद्रोदया आरावते जयांचे डोळे फुटती असते ते कावळे केवी चंद्रा ते ओळखती. तैसी वैराग्याची शिवन देखती जे विवेकाची भाषा नेनती ते मूर्ख केवी पावती मज ईश्वरा ते. चंद्रोदयापूर्वी ज्याचे असलेले डोळे निरुपयोगी होतात ते कावळे चंद्राला कसं ओळखणार. त्याप्रमाणे ज्यांनी वैराग्याची त्यागाची सीमा देखील पाहिली नाही, विवेक कशाला म्हणतात हे देखील ज्यांना माहीत नाही, असे मूर्ख मला ईश्वराला कसे प्राप्त करणार. कैसा नेनो मोह वाढिनला तेने बहुतेक काळ व्यर्थ गेला म्हणून योग हा लोपला लोकीये. कसा काय या जगात एवढा मोह वाढला देव जाणे. मोह वाढल्यामुळे फार काळ व्यर्थ गेला. हा योगही यामुळे लोप पावला. तोची हा जी आता तुझ प्रती कुंती सुता सांगितला मी तत्वता भ्रांती न करी. अर्जुना, तोच हा योग मी तुला यथार्थपणे सांगितला. याविषयी संशय घेऊ नकोस, अर्थात यावर श्रद्धा ठेव. हे जीवींचे निज गुज परी केवी राखो तुझ जे पडियेसी तू मज म्हणूनिया. तू प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा मैत्रियेची चितकळा धनुर्धरा. हा निष्काम कर्मयोग माझ्या अंतःकरणातील खास गुह्य आहे, परंतु तुझ्यापासून कसं लपून ठेवू. कारण तू माझा आवडता आहेस. तू प्रेमाचा पुतळा असून भक्तीचा ओलावा म्हणजे जिव्हाळा आहेस. मैत्रीचा प्राण किंबहुना चैतन्याची कला आहेस. तू अनुसंगाचा ठाव आता तुझ काय वंचो जावो जरी संग्रामारूढ आहो जाहला आम्ही. तरी नावेक हे सहावे
गाजा बज्जहीन धरावे, परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. तू विश्वासाचं अधिष्ठान आहेस. तुझ्याशी प्रतारणा कशी करणार, अर्थात तुझी फसवणूक होणार नाही. आम्ही युद्धाला जरी सज्ज असलो तरी ज्ञान सांगणं आवश्यक आहे. थोडं सहन कर. युद्धाची गडबड गजबज मनात आणू नकोस, कारण प्रथम तुझं अज्ञान घालवलं पाहिजे. तव अर्जुन म्हणे श्रीहरी, माय आपुलियाचा स्नेह करी, तेथ विस्मय काय अवधारी कृपानिधे. तेव्हा अर्जुन म्हणाला, श्रीहरी ऐक, आई आपल्यावर प्रेम करते, यात कृपानिधी काय आश्चर्य मानायचं. चिंतन. माय आपुलियाचा स्नेह करी, इथं पुत्र हा शब्द आलेला नाही. पुत्र एक नाव आहे, वास्तविक तिच्या शरीराचाच एक भाग आहे. म्हणून माया करणारी माय आपुलियाचा स्नेह करी. तू संसार सातांची सावली, अनाथ जीवांची माऊली, आमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा, तू संसारात श्रमलेल्यांची सावली आहेस. जीव अनाथ आहे, त्यांना सांभाळणारी तू माऊली आहेस. मला निश्चितच तुझ्या कृपेनं प्रसवलं आहे, जन्माला घातलं आहे. देवा पांगुळे का धेवीजे, तरी जन्मोनी जोजार साहिजे, ते बोलो काय तुझे तुझची पुडा. देवा, आईनं एखाद्या पांगळ्या पोराला जन्माला घातलं तर जन्मापासून त्याचा त्रास सोसावा लागतो. तुझ्या पुढेच तुझ्याविषयी काय बोलू. आता पुसेन जे मी काही, तेथे निके चित्त देई, देवींची देवे कोपावे नाही बोला ऐका. आता पुसेन जे मी काही, तेथे निके चित्त देई, देवींची देवे कोपावे नाही बोला ऐका. आता जे काही मी विचारणार आहे त्याकडे नीट लक्ष दे. त्याप्रमाणे माझ्या बोलण्यावर रागवायचं नाही, अर्थात माझ्या प्रश्नावर रागवू नकोस. तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावे कमज चित्ता मानेची ना. जे तो विवस्वत म्हणजे काही, ऐसे हे वडिलांना ठाऊवे नाही, तरी तुवांची केवी कही उपदेशिला. अनंता, आता जी मागच्या काळातील कथा सांगितली ती क्षणभर माझ्या मनाला पटत नाही. कारण विवस्वान म्हणजे जो कोणी आहे तो आपल्या वाडवडिलांना माहित नाही, त्याला तू कसा काय उपदेश केलास. तो ऐकिजे बहुता काळांचा, आणि तू तव श्रीकृष्ण सांपेचा, म्हणून गायिये मातूचा विसंवाद. तो विवस्वान फार पूर्व काळातला आहे असं ऐकिवात आहे, पण आणि तू तर श्रीकृष्ण आताचा म्हणजे अलीकडचा आहेस. यामुळे तुझ्या सांगण्यात विसंगती जाणवते, विरोधाभास जाणू वाटतोय. देवींची देवा चरित्र तुझे, आपण काहीची नेनिजे, हे लटिके केवी म्हणजे एकी हेळा. परी हेची मातू आघवी, मी परी येसे ऐसी सांगावी, जे का तुवा तयारवी उपदेश केला. देवा, मला विसंगती बरोबरच तुझं चरित्र देखील कळत नाही. मी हे खोटं आहे असं एकदम कसं म्हणू. तेव्हा कशा प्रकारे तू सूर्याला उपदेश केलास ते तूच मला समजेल असं सांग. तव श्रीकृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वत जय होता, तय आम्ही नसो ऐसी चित्ता भ्रांती जरी तुझ. तरी तू गा हे नेनसी, पै जन्मा म्हा तुम्हासी, बहुते गेली परी न स्मरसी आपुली तू. त्यावेळी श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, जेव्हा तो विवस्वत होता त्यावेळी आम्ही नव्हतो. अशी भ्रांती जरी तुझ्या मनात येत असली तरी तुमचे आमचे कितीतरी जन्म आले आहेत, त्याचं तुला स्मरण नाही, तुला माहित नाही. मी जेने जेने अवसरे, जे जे होऊनी अवतरे, ते ते समस्त ही स्मरे धनुर्धरा. अर्जुना,
मी ज्या ज्या वेळी जे जे रूप घेऊन अवतरित झालो आहे त्या सर्वांचं मला स्मरण आहे. म्हणून हे आघवे मागील मज आठवे, मी अज ही परिसंभवे प्रकृती योगे. म्हणून मला मागचं सर्व आठवतं. मी तसा अजन्म आहे, प्रकृतीमुळे मी प्रकट होतो. माझे अव्यत्व तरी न नसे, परी होणे जाणे एक दिसे. ते प्रतिबिंबे माया वशे माझ्याची ठाई. माझं अविनाशी पण नष्ट होत नाही, परंतु माझं अवतार घेणं आणि वैकुंठ गमन करणं हे जे दिसतं ते मायायोगे भासतं. माझी स्वतंत्रता तरी न मोडे, परिकर्माधीन ऐसा आवडे. तेही भ्रांती बुद्धी तरी घडे एरवी नाही. माझं स्वातंत्र्य तर मोडत नाहीच, परंतु जो मी कर्माधीन वाटतो ते भ्रांत बुद्धी असलेल्यांनाच दिसतं, एरवी ज्ञानी माणसांना भासणार नाही. की एकची दिसे दुसरे, ते दर्पणाचे नि आधारे. एरवी काय वस्तू विचारे दुजे आहे. तैसा अमूर्तची मी किरीटी, परी प्रकृती जे अधिष्ठी. ते साकारपणे नटनटी कार्या लागी. एकच वस्तू जेव्हा दोन दिसतात तेव्हा आरशामुळे दिसतात असं म्हणावं लागतं. वास्तविक विचार केला तर त्या दोन आहेत का? त्याप्रमाणे अर्जुना, मी अमूर्तच आहे, परंतु मायायोगे साकारपणे नसतो. काही कार्य करायचं असतं म्हणून मी सगुण होतो. जे धर्मजात आघवे, युगायुगी म्या रक्षावे. ऐसा ओघ हा स्वभावे अद्यसे. म्हणून अजत्व परते ठेवी, मी अव्यक्तपणही नाठवी. जे वेळी धर्माते अभिभवी अधर्म हा. जे धर्मजात आहेत ते मी युगायुगी रक्षण करावेत असा स्वाभाविक प्रवाह आहे, जो पहिल्यापासून दिसतो. म्हणून मी माझं अजत्व बाजूला ठेवतो, माझा अव्यक्तपणाही स्मरणात ठेवत नाही. ज्यावेळी अधर्म धर्माचा पराभव करतो त्यावेळी अर्थात मी स्वतःला प्रकट करतो. परित्राणाय साधूनां, विनाशाय च दुष्कृतां. धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. साधूंचं रक्षण, दुष्टांचा नाश आणि धर्मस्थापना याकरिता मी प्रत्येक युगात जन्म घेत असतो. ते वेळी आपुल्याची कैवारे, मी साकार होऊन अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळून निघाले. त्यावेळी मी आपल्यांचा पक्ष घेण्यासाठी साकार होऊन अवतरतो, मग अज्ञानरूपी अंधार नाहीसा करतो. अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी. सज्जना करवी गुढी, सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानगी वशी. धर्मासी नीतीसी शेष भरी. अधर्माने वाढवलेल्या सीमा तोडतो, दोषांनी लिहिलेला जमा खर्च फाडून टाकतो. सज्जनांकडून सुखाचा ध्वज उभारितो, दैत्यांची कुळ नष्ट करतो. साधूंचा हरवलेला मान शोधतो, धर्म आणि नीती यांचं एकत्रीकरण करतो. मी अविवेकाची काजळी, फेडून विवेक दीप उजळी. दैयोगी आपा हे दिवाळी निरंतर. मी विवेक रूपी दिव्यावर आलेली अविचाराची काजळी झाडून त्याला प्रज्वलित करतो, तेव्हा योग्यांसाठी न मावळणारा दिवाळीचा दिवस उजडतो, अर्थात न संपणारी आनंदाची दिवाळी असते. स्वसुखे विश्व कोंदे, धर्माची जगी नांदे. भक्तानी गती दोंदे सात्विकांची. तेव्हा स्वसुख म्हणजे आत्मानंदानं विश्व भरतं. जगात फक्त धर्माचंच वास्तव्य होतं. भक्तांना सात्विक भावाची पुष्टता येते. दोंदे म्हणजे पुष्टी. काही ठिकाणी इतरही अर्थ आहेत. सात्विक समाधानामुळे पोट निघतं, तृप्तीत असं होतं असं आहे. खात्यापित्या घरातील आहे असं म्हणतात.
तय पापांचा अंचळ फिटे, पुण्याची पहाट फुटे, जे मूर्ती माझी प्रगटे पंडू कुमारा. अर्जुना, मी जेव्हा प्रकट होतो तेव्हा पापाचा पर्वत दूर होतो आणि पुण्याची पहाट होते. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परी हेंची ओळखे जो जगी तो विवेकिया. अशा कामाकरिता मी प्रत्येक युगात अवतरित होतो. हे चरित्र जो जाणतो तो ज्ञानी आहे. माझे अजत्वे जन्मने, अक्रियताची कर्म करणे, हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चले, देहींचा देही ना कळे, मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी. मी जन्मरहित असून जन्म घेतो, अक्रिय असून कर्म करतो. हे माझं विकार न पावणारं स्वरूप जो जाणतो तो परममुक्त जाणावा. हा मुक्त व्यावहारिकपणाने चालत असेल, वागत असेल तर तो असक्त नसतो, अर्थात अलिप्त असतो. देहात असून देहबंधनात नसतो. देह संपल्यावर तो माझ्या स्वरूपी येतो, मिसळतो, ऐक्य होतो. हे रवी परापर न शोचिती, जे कामना शून्य होती, वाटा कोणे वेळी नवचती क्रोधाची या. सदा मी यांची याथिले, माझी या सेवा जी आले, की आत्मबोधे तोषले वितरागजे. हे रवी स्वकीय परकीय यांच्याविषयी शोक करीत नाहीत, जे कामना शून्य असतात, कोणत्याही वेळी क्रोधाच्या मार्गाने जात नाहीत, नेहमी तल्लीनतेने संपन्न असतात. माझ्या भजनासाठी जे जगतात, किंबहुना माझ्या भजनामुळे जगतात, आत्मबोधामुळे प्रसन्न झालेले वितरागी. जे तपो तेजाची आराशी, की कायतन ज्ञानासी, जे पवित्रता तीर्थासी तीर्थरूप. जे मद्भावा सहजे आले, मी ते चिते होऊन ठेले, जे मजतया उरले पदर नाही. जे तपाच्या राशी असल्यामुळे तेजपुंज आहेत, किंबहुना तेजस्वी तपाच्या राशी आहेत, जे ज्ञानाचे एकमेव घर वा मंदिर आहेत, ज्यांच्यामुळे तीर्थाला पवित्रता आहे, असे तीर्थरूप ते माझ्या स्वरूपाला सहज आले, किंबहुना मदभाव म्हणजे ईश्वर भावाला आले. याचा अर्थ असा आहे, मी आणि ते दोघेही एक होऊन असतो, त्यांच्यात आणि माझ्यात मग भेदाचा आडपडदा उरलेला नसतो. सांगे पितळेची गंधी काळिक, जे फिटली होय निशेख, तै सुवर्ण काई अनिक जोडू जाईजे. अर्जुना, मला सांग, सोन्यातील पितळ आणि काळीमा हे दोन दोष पूर्णपणे संपले तर शुद्ध सोनं म्हणून नवीन काही मिसळावं लागतं का? तात्पर्य, दोषमुक्त सोनं हे शुद्ध सोनच असतं. दोषमुक्त जीव हा ईश्वर रूपच असतो. तैसे यमनियमी कडसले, जे तपोज्ञाने चोखाळले, मी तो तेची तेजा हाले, एथ संशयो कायसा. त्याप्रमाणे जे यमनियमांनी तापवलं, तप आणि ज्ञानानं शुद्ध झालं, ते मीच झाले. मी तेची झाले यात कसला संशय? ऐक्य झाल्यामुळे संशयाला जागाच नाही. हे रवी तरी पाही, जे जैसे माझ्या ठाई, भजती तया मी ही तैसाची भजे. नाही तरी असं पहा, जो माझ्या ठिकाणी जसा भजतो, सेवा करतो, मीही त्याप्रमाणे त्याला फळ देतो. देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशीळ, जाहले असे केवळ माझ्या ठाई. हे पहा, सर्व मनुष्य मात्र सुखाच्या अपेक्षेने माझीच स्वाभाविकपणे सेवा करतात. भजनशील हा शब्द अतिशय मोलाचा आहे. प्रत्येक जण कोणाची ना कोणाची सेवा करतो. मी व्यापक असल्यामुळे त्याची ती सेवा मलाच प्राप्त होते. यात बिघडले कुठे? पुढे सांगतात. परिज्ञाने वीन नाशिले, जे बुद्धी भेदासी आले, त्यांना एकाची यया कल्पिले अनेकत्वे. म्हणून अभेदी भेद देखती, यया अनामया नामे ठेविती,
देवी देव म्हणती अचर्चा ते. परंतु ज्ञान नसल्यामुळे वाया गेलं. बुद्धिभेद झाला. मी एकच आहे. माझ्यात अनेकत्वाची कल्पना केल्यामुळे अभेदात भेद पाहतात. नामरहित असलेल्या मला अनेक नावे देतात. तसा मी चर्चेचा वादाचा विषय नाही, परंतु देव आणि देवी म्हणून चर्चा करतात. परिज्ञाने विननाशिले जे बुद्धी भेदासी आले, त्यांना एकाची यया कल्पिले अनेकत्वे. मनोनी अभेदी भेद देखती, यया अनामया नामे ठेविती. देवी देव म्हणती अचर्चा ते. परंतु ज्ञान नसल्यामुळे वाया गेलं. बुद्धिभेद झाला. मी एकच आहे. माझ्यात अनेकत्वाची कल्पना केल्यामुळे अभेदात भेद पाहतात. नामरहित असलेल्या मला अनेक नावे देतात. तसा मी चर्चेचा वादाचा विषय नाही, परंतु देव आणि देवी म्हणून चर्चा करतात. जे सर्वत्र सदा सम, तेथ विभाग अधमोत्तम. मतीवशे संभ्रम विमंचिती. चैतन्य सर्वत्र सदा समप्रमाणात आहे. या चैतन्यात भेद करून हा अधम हा उत्तम अशा रीतीने पाहतात वा मानतात. चिंतन. यात मुख्य शब्द बुद्धिभेद हा आहे. वास्तवाचं ज्ञान नसल्यामुळे बुद्धिभेदाने मानतात. बुद्धिभेद हा राजकारणाचा मुख्य भाग आहे. समाजात राजकारण करताना बुद्धिभेद करावा लागतो. धर्म, संप्रदाय, पंथ हे वास्तववादी ज्ञान देत नसतात. सांप्रदायिक कट्टरता हा बुद्धिभेदाचाच एक प्रकार आहे. संख्याबळामुळे नसलेल्या सिद्धांताला मान देऊन चर्चा करावी लागते. बुद्धिभेद झालेल्या वास्तवतेकडे दुर्लक्ष होतं. यालाच ज्ञाने विननाशिले, वस्तू असून खराब झाल्यामुळे निरुपयोगी होणं, यालाच नासणं म्हणतात. बुद्धी उत्तम आहे, परंतु भेदामुळे नासली. पुढे एकात अनेकत्व इत्यादी मतिभ्रम होतात. मग नाना हेतू प्रकारे यथोची ते उपचारे, मानिले देवतांतरे उपासिती. मग अनेक प्रकारचे हेतू मनात ठेवून मानलेल्या देवतांची यथायोग्य उपचारांनी उपायांनी उपासना करतात. हेथ जे जे अपेक्षित, ते तैसेची पावती समस्त. परी ते कर्म फळ निश्चित ओळख तू. इथे माणसाला जे जे अपेक्षित आहे ते त्याला संपूर्ण मिळते, परंतु हे त्याच्या कर्माचं फळ आहे. तू निश्चयाने ओळख. वाचून देते घेते अनिक, निभ्रांत नाही सम्यक. हेथ कर्मची फलसूचक मनुष्य लोकी. या जगात कर्मा वाचून फळ देणारे आणि घेणारे खात्रीने कोणीही नाही. मनुष्य लोकात कर्मच फलसूचक आहे. तात्पर्य कर्मच सर्वस्व आहे. देव देवता इत्यादी काहीही नाही. जैसे क्षेत्री जे पेरिजे, ते वाचून आनन निपजे. का पाहिजे त्यांची देखिजे दर्पणाधारे. ना तरी कडे या तळवटी, जैसा आपलाची बोल किरीटी. पडी साध होऊन उठी निमित्त योगे. ज्याप्रमाणे शेतात जे पेरावं तेच उगवतं, दुसरं काही उगवत नाही. किंवा आरशात जे पाहावं तेच दिसतं, अथवा डोंगराच्या पायथ्याशी जे आपण बोलू त्याचेच पडसाद उमटतात. प्रतिध्वनीसाठी डोंगराचा पायथा हा निमित्त आहे. तैसा समजता या भजना, मी साक्षी भूतपै अर्जुना. हेथ प्रतिफळे भावना आपुलाली. त्याप्रमाणे अर्जुना, मी या सर्व उपासनेचा साक्षी आहे. आपापल्या भावनेप्रमाणे प्रतिफळ मिळतं, अर्थात भावना फळ देतात. जशी भावना तसं फळ. आता याची परी जाण, चारही हे वर्ण. सृजिले म्या गुण कर्म विभागे. जे प्रकृतीचे आधारे, गुणाचे व्यभिचारे. कर्मे तदनुसारे विवंचिली. भावनेप्रमाणे फळ मिळतं. याच पद्धतीत हे 4 वर्ण आहेत असं जाण. गुण आणि कर्म विभागाद्वारे मी उत्पन्न केले आहेत. प्रकृतीच्या आधारानं गुण म्हणजे सत्व, रज, तम यांच्या मिश्रणाने कर्मानुसार ठरवली किंबहुना योजविली. टीप.
गुणाचे व्यभिचारे म्हणजे केवळ सत्वगुण प्रधान, रजोगुण प्रधान सत्व, रजोगुण प्रधान तम, तमोगुण प्रधान रज इत्यादी गुणविभाग म्हणजेच व्यभिचार आहेत. एकची हे धनुष्यपाणी, जरी परीत जाहाले गात चहुवर्णी, ऐसी गुणकर्म कडसनी केली सहजे. अर्जुना, हे सर्व एकच आहेत, परंतु गुणकर्माचा विचार करून स्वाभाविकपणानं चातुर्वर्ण निर्माण केले आहेत. म्हणून ऐके पार्था, हे वर्णभेद संस्था, मी करता नव्हे सर्वथा याची लागी. म्हणून पार्था तू ऐक, या वर्णभेद संस्थेचा मी करता नाही. गुणकर्म हे कारण असल्यामुळे त्यात माझं कर्तृत्व विशेष नाही, ते याच कारणामुळे. हे मजची स्तव जाहाले, परी म्या नाही केले, ऐसे जेने जाणितले तो सुटला गा. हे जग माझ्यापासून झालं, त्याचप्रमाणे व्यवस्थाही झाली, परंतु मी हे केलेलं नाही. अशा प्रकारे ज्यांनी मला जाणलं तो कर्मबंधापासून सुटला. मागील मुमुक्षु जे होते, तीही ऐसिया जाणोनी माते, कर्मे केली समजते धनुर्धरा. हे अर्जुना, मागच्या काळात जे मुमुक्ष होते त्यांनी मला मी अकर्ता आहे अशा प्रकारचं जाणून सर्व कर्माचं आचरण केलं. पेरिता विजय जैसी दग्धली, नुगवतीची पेरिली, तैसी कर्मेची परितया जाहली मोक्ष हेतू. ज्याप्रमाणे भाजलेली बीज पेरली तर ती जशी उगवत नाही त्याप्रमाणे ती कर्मच आहेत, परंतु मुक्तीला कारणीभूत झाली. हेथ आणि ही एक अर्जुना, हे कर्मा कर्म विवंचना, आपुलिये चाडे सज्ञाना योग्य नो हे. इथं आणखी एक अर्जुना, कर्म अकर्म याचा विचार आपल्या इच्छेप्रमाणे ज्ञानानेही करणं योग्य नाही. कर्म म्हणिपे ते कवन, अथवा अकर्मी काय लक्षण, ऐसे विचारिता विचक्षण गुंफोनी ठेले. कर्म कोणाला म्हणावं अथवा अकर्माचं काय लक्षण आहे याचा विचार करता जे चिकित्सक आहेत ते गोंधळून गेले, किंबहुना या विचारातच अडकून बसले. जैसे काकुडे नाने, खऱ्याचे निसारखेपणे, डोळ्यांचे ची देखणे संशयी घाली. ज्याप्रमाणे खोटं नाणं हुबेहूब खऱ्यासारखं दिसत असल्यामुळे चिकित्सकाच्या नजरेलाही संशयात पाडतं. तैसे नैष्कर्म्यतेचे निभ्रमे, गिवसीत जत आहाती कर्मे, जे दुजी सृष्टी मनोधर्मे करू सकती. त्याप्रमाणे मनात संकल्प केला तर सृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य असणाऱ्यांना देखील कर्म शोधत असतं, कारण त्यांना नैष्कर्म्य स्थिती समजली नसताना स्वतःला निष्काम कर्मयोगी समजतात. तात्पर्य खोट्या नाण्याला खरं समजणं, तसंच संत नसताना स्वतःला संत मानणं. अशांना कर्मबंधन शोधत येतं. मुक्त होणं तर दूरच, ते कर्मबंधनात व्यवस्थित अडकतात. वाचूनी मूर्खाची गोठी कायसी, एथ मोहले गा दीर्घदर्शी, म्हणून आता तेची परियेसी सांगेन तुझ. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं सामर्थ्य असणारे दूरदृष्टीचे ज्ञानी जर मोहात पडतात, तिथे मूर्खाची काय कथा. तरी कर्म म्हणजे स्वभावे, जेने विश्वाकार संभवे, ते सम्यक आधी जाणावे लागे येथ. ज्याच्या योगे विश्वाकार प्रकट होतं ते कर्म स्वाभाविक आहे. या कर्माला अगोदर व्यवस्थित जाणायला हवं. चिंतन. मनुष्यलोक हा कर्माचा आहे. कर्माचं ज्ञान अवश्य असलं पाहिजे. विकर्म म्हणजे स्वधर्माचरण, अकर्म म्हणजे निषिद्ध आचरण. मग वर्णाश्रमासी उचित, जे विशेष कर्म विहित, तेही ओळखावे निश्चित उपयोगेसी. वर्ण आणि आश्रम यांच्यासाठी योग्य जे विशेष कर्म आहे
त्याची उपयुक्ततेसह निश्चित ओळख करून घेतली पाहिजे. तात्पर्य, आपल्यासाठी जे उपयुक्त असून करणीय आहे त्याची यथार्थ जाणीव असली पाहिजे. पाठी जे निश्चिद्ध मनिपे तेही बुझावे स्वरूपे, हे तुलेनी काही न गुंफे अपैसेंची. यानंतर ज्याला निषिद्ध कर्म म्हणतात त्याचंही स्वरूप माहीत असायला हवं. अर्थात कर्म, अकर्म, विकर्म यांची व्यवस्थित ओळख झाल्यास मनुष्य त्यात आपोआप अडकत नाही. एरवी जग हे कर्माधीन, ऐसी याची व्याप्ती गहन, परी ते असो ऐके चिन्ह प्राप्तांचे. एरवी हे सर्व जग कर्माधीन आहे, याचा व्यापकपणा गहन आहे. ते जाऊ दे, कर्मातीत असणाऱ्या प्राप्त पुरुषाचं लक्षण सांगतो, ऐक. जो सकळ कर्मी वर्तता, देखे आपुली नैष्कर्म्यता, कर्मसंगे निराशता फळाची या, आणि कर्तव्य ते लागी, जया दुसरे नाही जगी, ऐसिया नैष्कर्म्यता तरी चांगी बोधला असे. जो सर्व कर्म करीत असतात त्यात आपली निष्कामता पाहतो. कर्मसंग असूनही फळाची आशा नसते. याशिवाय कर्तव्य कर्मासाठी ज्याचं उदाहरण देताना दुसरं कोणीही सापडत नाही, अर्थात संपूर्ण कर्म यथासांग करण्यात ज्याला तोड नाही, असा निष्काम कर्मयोगाचा बोध ज्याला झाला आहे, तरी हा पुढच्या ओवीशी संबंधित आहे. चिंतन, अर्थांतर देखील आहे. कर्तव्य म्हणून ज्याला स्वतःशिवाय अन्य नाही, असा काही जण अर्थ लावतात. तरी क्रिया कलाप आघवा, आचरत दिसे बरवा, तोची तोये चिन्ही जाणावा ज्ञानी यागा. सर्व कर्माचं चांगलं परिपूर्ण आचरण करताना जो दिसतो तोच या लक्षणावरून ज्ञानी आहे असं समजावं. जैसा का जळापासी उभा ठाके, तो जरी आपण पे जळा माझी देखे, तरी तो निभ्रांत ओळखे म्हणे मी वेगळा आहे. अथवा नावे हनजोरी गे, तो थडियेचे रूख जाता देखे वेगे, तेची साचो कारे पाहो जो लागे, तव रूख म्हणे अचळ. ज्याप्रमाणे जो पाण्याजवळ उभा राहिलेला आहे तो स्वतःला पाण्यात पाहत असला तरी त्याला निश्चित माहीत आहे की आपण पाण्याहून वेगळे आहोत. स्वतःला असं ओळखून मी हा नाही असं म्हणतो. किंवा नावेत बसणाऱ्याला असं वाटतं किनाऱ्याचे वृक्ष भराभरा जाताना दिसतात. वस्तुस्थितीने पाहिल्यास वृक्ष अचल आहेत असंच तो म्हणतो. तैसे सर्व कर्मी असणे, ते पुढे मानून वायाने, मग आपण जो जाणे नैष्कर्म्य असा ऐसा. त्याप्रमाणे तो सर्व कर्मात असतो, कर्माचरण करतो, परंतु हे सर्व मिथ्या आहे असं मानून तो स्वतःला नैष्कर्म्य स्थितीत पाहतो वा जाणतो. आणि उदो असताचे निप्रमाणे, जैसे न चलता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्म्य तत्व जाणे कर्मीची असता. माझ्या नैष्कर्म्यतेवर कर्माचा आरोप केला जातो. ज्याप्रमाणे उदय आणि अस्त यांना प्रमाण मानून अचल सूर्यावर चालण्याचा आरोप केले जातात. जैसे न चालता सूर्याचे चालणे. तो मनुष्या सारिखा तरी आवडे, परी मनुष्यत्व तया न घडे, जैसे जळा माझी न बुडे भानुबिंब. बाहेरून तो सामान्य मनुष्यासारखाच दिसतो, परंतु मनुष्यत्व तिथे संभवत नाही. पाण्यात सूर्यबिंब बुडत नाही, तसा तो कर्मात अलिप्त असतो. असा मनुष्य हा सामान्य नसतो. तेने न पाहता विश्व देखिले, न करिता सर्व केले, न भोगिता भोगिले भोग्य जात. एकेची ठाई बैसला, परी सर्वत्र तोची गेला, हे असो विश्व जाहाला अंगेची तो. त्यानं न पाहता सर्व विश्व पाहिलं, काही न करताच सर्व केलं, भोगावयाचे सर्व विषय न भोगताच भोगले, तसा तो
देहानं एकाच ठिकाणी बसलेला असला तरी देखील तो सर्वत्र पोचलेला आहे. जास्त काय सांगावं, तो स्वतःच विश्व झालेला असतो. चिंतन, कर्मात अकर्म पाहणं, अकर्मात कर्म पाहणं याचं हे उदाहरण आहे. कर्म करीत असता कर्ता न मानणं हे नैष्कर्म्याचं लक्षण आहे.